सगळी परिस्थिती काय आली बाई, पिकअप पण गेला, जायला झेंजी नाही, जागेवरच नाही, यायचं का नाही यायचं आम्ही सांगायला, बस साईड नाही दिली म्हणून डायरेक्ट दगड टाकला गाडी. सालिगांव वाठारांत धक्कोदायक घडणूक मुखार आयला. मुंबय सावन एका कस्टमराक घेवपा खातीर गोंयांत आयिल्ल्या महाराष्ट्रांतल्या एका टॅक्सीचेर फातर शेवटुपाचो प्रकार घडलो. सालिगांव रस्त्यार सायड दिवंक नाशिल्ल्यान थळाव्या गाडयेंतल्या लोकांनी टॅक्सीचेर फातर शेवटिलो असो आरोप महाराष्ट्रांतल्या टॅक्सी चालकान केला. हाका लागून ताच्या टॅक्सीचो फुडलो ग्लास विंडशील्ड फुटून मोठो बुराक पडून व्हड लुकसाण जाल्ल्यान टॅक्सी चालकाच्या दोळ्यांत दुखां आयली. फातर शेवटिल्या उपरांत संबंदीत दुबावितांनी घडणूक थळावेल्यान पळ काडलो अशें हो टॅक्सी चालक सांगता. देखून ह्या प्रकरणाचो तपास सुरू आसा. मजगतीं गोंयांत येवचें काय ना असो प्रस्न ह्या टॅक्सी चालकान उपरासला. पळयात. आलं त्यांना साईड नाही दिली, त्यांनी डायरेक्ट साईडला गाडी लावली आणि माझ्या गाडीवर दगड टाकलं. बघितलं आता मी उभंच केली ना गाडी. मी त्यांना म्हणलं दादा काय चुकीचं आहे, हे काय इथं जागेवर तिथं काचा पडल्या ना, हे बघा ना काचा पण नाही साफ केलं. आणि तुम्ही किती जण होतात गाडीमध्ये? मी एकटाच ना ताई, ते दोघे जण होते. त्यांची कल्ली गाडी, त्यांची छोटी प्रायव्हेट गाडी होती त्यांची. तो लोकल माणूस होता इथला. टू व्हीलर. नाही 4 व्हीलर होती त्यांची. तुम्ही नंबर वगैरे बघितलं नाही? लोकल माणूस इथला, आता काय आपण त्यांच्या नादी लावेल. आणि तुम्ही कुठे जात होता तर मुंबईहून? मला आता इथं पिकअप होता. मला आता मी माझं पिकअप ड्रॉप आहे, मला इथं पिकअप होता. मला पिकअपला मी आता मालकाला फोन करून सांगितलं का गाडीची काच करून. तुम्ही कंप्लेंट वगैरे काय तर करणार? काही कंप्लेंट आता काय त्याचा नंबरच नाही घेतला आपण. पण असं नाही ना करायचं, अन्याय होतो ना गरीब. एक्झॅक्ट इथेच घडला इन्सिडेंट. इथं जागेवर आहे बघा ना, गाडी काचा इथं तुम्हाला आणून दिसत असेल. म्हणजे साईड दिली नाही म्हणून येऊन बस साईड नाही दिली म्हणून डायरेक्ट दगड टाकला गाडीवर माझ्या. फक्त मी एकटा होतो म्हणून. गोमंतक टीव्ही खातीर रिपोर्टर वीणा मांद्रेकर.